नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्समधील पुढचा पॉईंट. तर आता पॉईंटचं नाव आहे डिटर्मिनंट. डिटर्मिनंट कशाला म्हणायचं आता समजून घ्या. इथे डिटर्मिनंट याच्यात दोन व्हर्टिकल लाईन दिलेल्या असतात आणि त्याच्यामध्ये नंबर दिलेले असतात. ते नंबर आपण इथे कन्सिडर करूया. ABCD हे जे नंबर हे याला काय म्हणायचं, डिटर्मिनंट. हे जे पूर्ण आहे याला काय म्हणायचं, डिटर्मिनंट. आता या डिटर्मिनंटमध्ये रो आणि कॉलम्स आहेत. रो आणि कॉलम्स तर A B तर C आणि D हे दिले आहेत. हे काय झाले, हे आडवे. तर आडव्याला काय म्हणतो आपण, रोज. मग याला R हे काय झाले, रोज. तर उभे जे आहेत व्हर्टिकल नंबर कुठले झाले, AC. तर दुसरं काय झाले, दुसरे व्हर्टिकल BD याला काय म्हणायचं, R. कॉलम्स काय म्हणायचं, याला कॉलम्स. आता हे बघा, रो दोन AB आणि CD हे दोन रोज झाले. तर AC आणि BD तर एका रोमध्ये दोनच इलिमेंट आहे ना. या रोमध्ये किती झाले, 2 एलिमेंट्स. या रोमध्ये किती झाले, 2 एलिमेंट्स. तर ह्या कॉलममध्ये 2 एलिमेंट्स झाले. म्हणून ह्या डिटर्मिनंटची डिग्री पण काय असते, 2. 2 म्हणून ती डिग्री त्यांनी कन्सिडर केली आहे. 2 म्हणजेच 2. द डिग्री ऑफ द डिटर्मिनंट काय असते, 2. आता ह्या डिटर्मिनंटची व्हॅल्यू कशी फाइंड आउट करायची. हे डिटर्मिनंटची व्हॅल्यू आपण फाइंड आउट कशी करणार, हे बघा. हे डिटर्मिनंट झालं ABCD. आता यांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन घ्यायचं. आता क्रॉस मल्टिप्लिकेशन A आणि Dचं, AD. तर दुसरं कुठलं होईल, B आणि Cचं. हे झाले 2 क्रॉस मल्टिप्लिकेशन. आणि या क्रॉस मल्टिप्लिकेशनचं काय घ्यायचं, डिफरन्स. जो काय डिफरन्स येईल ती काय होईल, इज द व्हॅल्यू ऑफ द डिटर्मिनंट. इज द व्हॅल्यू ऑफ द डिटर्मिनंट. समजलं. आता हा डिटर्मिनंट कशाने रिप्रेझेंट करतात, डिटर्मिनंट रिप्रेझेंट बाय कॅपिटल लेटर. ABC एक्सेट्रा. A to Z माहिती आहेत ना आपल्याला. A to Z कॅपिटल लेटर कुठलाही घेऊ शकतो आपण. पॉईंट बघूया, डिटर्मिनंट मेथड. कुठला पॉईंट, डिटर्मिनंट मेथड. आता हा डिटर्मिनंट मेथडलाच दुसरं काय नाव आहे, क्रॅमर्स रूल. का याला क्रॅमर्स रूल नाव आहे, कारण एक स्विस मॅथमॅटिशियन होता आणि त्याचं नाव होतं गॅब्रियल क्रॅमर्स. मग त्याच्या नावावरनं या मेथडला नाव दिलं क्रॅमर्स रूल. समजलं. मग हा क्रॅमर्स रूल कसा सॉल्व करायचा, आणि ही डिटर्मिनंट मेथड कशासाठी यूज करायची आपल्याला, टू सॉल्व द सायमल्टेनियस इक्वेशन. मग आता आपल्याला माहिती आहे सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स पण कुठले असतात, AX प्लस BY इज इक्वल टू C असतात ना. पण इथे सायमल्टेनियस, मग 2 इक्वेशन असतात ना, मग परत तेच येईल की नाही, AX सायमल्टेनियस AX प्लस BY प्लस C. पण त्यांचे कोइफिशियंट काय असतात, वेगळे असतात. व्हेरिएबल सारखेच असतात पण कोइफिशियंट काय असतात, डिफरंट असतात ना. म्हणून मग आता इथे आपण त्यांना A1X B1Y आणि C1. तसंच इथे दुसरं इक्वेशन आहे ना, म्हणून आपण या कोइफिशियंटला काय म्हणू, A2X प्लस B2Y आणि C2 असे हे 2 इक्वेशन घेतली. मग आता हे 2 सायमल्टेनियस इक्वेशन झाले ना. मग आता हे यांची व्हॅल्यू कशी फाइंड आउट करायची, कसं आहे हे क्रॅमर्स रूल, तर तो बघूया आपण. आता याच्यामध्ये आपल्याला डिटर्मिनंट ना, म्हणून आता इथे आपण D कन्सिडर करूया. D
इज इक्वल टू इन डिटर्मिनंट A1 A2 B1 B2 झालं. तर दुसरं आपल्याला सायमल्टेनियस इक्वेशनमध्ये आपण काय फाइंड आउट करतो, एक्स आणि वाय जे व्हेरिएबल आहेत त्याची व्हॅल्यू फाइंड आउट करतो ना. आता हे डिटर्मिनंट झालं. मग आता याच्यामध्ये हा क्रॅमर्स रूल यूज करून आपल्याला एक्स आणि वायचीच व्हॅल्यू फाइंड आउट करायची. मग आता त्याच्यासाठी इथे डिटर्मिनंट झालं. आता अजून एक डिटर्मिनंट, कुठला डिटर्मिनंट, डी एक्स इज इक्वल टू काय येईल, C1 C2 B1 B2. तर तिसरं आता वाय राहिलं ना, दुसरा 2 नंबरचा व्हेरिएबल राहिला ना आपला. मग त्याच्यासाठी काय येईल, इथे काय घ्यायचं आपण, डी वाय इज इक्वल टू डी वायसाठी काय डिटर्मिनंट A1 A2 C1 C2. हे A1 E2 आता तुम्हाला आधी सांगितलं इथे मी कोइफिशियंट आहेत ते कोइफिशियंट घेतलेत आपण, कोइफिशियंट ऑफ एक्स आणि कोइफिशियंट ऑफ वाय आणि कॉन्स्टंट टर्म C1 C2 समजलं. मग आता एक्स आणि वाय कशी फाइंड आउट करायची व्हॅल्यू, तर त्याच्यासाठी इथे आपल्याला अजून एक डिव्हिजन घ्यायची. आता जे ह्या 3 व्हॅल्यू फाइंड आउट करू आपण त्यांची डिव्हिजन घ्यायची, डी एक्स अपॉन डी अँड y इज इक्वल टू डी वाय अपॉन डी. हे झालं डिटर्मिनंट मेथड, दॅट इज क्रॅमर्स रूल. यालाच काय म्हणायचं, क्रॅमर्स रूल. मग आता हे एक एक्झाम्पल घेऊन आपण हे समजून घेऊया. तुमच्या टेक्स्टबुक पेज नंबर 14 वरतीच एक सायमल्टेनियस इक्वेशन दिलेलं आहे आणि ते आपल्याला कंप्लीट करायचं आहे. बॉक्स त्याच्यामध्ये फिल इन द ब्लँक्स दिलेलं आहे, पण आपण ते पूर्णपणे असं सॉल्व करूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल ते एक्झाम्पल. मग ते इथे घेऊन आपण एक्झाम्पल, कुठलं एक्झाम्पल दिले, y प्लस 2x मायनस 90 इज इक्वल टू 0. तर दुसरं सायमल्टेनियस इक्वेशन दिले 2x मायनस 3y प्लस 3 इज इक्वल टू 0. आता हे जे सायमल्टेनियस इक्वेशन दिले आपण त्याला नंबरिंग करून घेऊया आणि प्रॉपर जसं आपल्याला पाहिजे तशी त्याची अरेंजमेंट करून घेऊया. म्हणजेच कसं होईल, 2x प्लस वाय पॉझिटिव्ह आहे ना, आणि हा मायनस 19 इकडे गेल्यानंतर तो काय होईल, पॉझिटिव्ह 19. हे झालं इक्वेशन फर्स्ट. तर सेकंड 2x मायनस 3y इज इक्वल टू पॉझिटिव्ह 3 तिकडे काय होतील, निगेटिव्ह. झालं. आता आपल्याला त्यांचे कोइफिशियंटला नंबरिंग करून घ्यायचं, A1 A2 A1 B1 आणि C1. तर दुसऱ्या इक्वेशनमधले जे कोइफिशियंट आणि कॉन्स्टंट नंबर आहे त्याला A2 B2 आणि C2. तर चला तर मग करून घेऊया आपण ते. मग A1 काय होईल आपला, A1 पहिल्या इक्वेशनमधला जे कोइफिशियंट आहे एक्सचा तो म्हणजे A1, वायचा कोइफिशियंट जो आहे म्हणजे तो काय होईल, B1, किती आहे तो 1. तर कॉन्स्टंट टर्म काय आहे, C1 इज इक्वल टू 19. आता दुसऱ्या इक्वेशनमधला एक्सचा कोइफिशियंट A2 म्हणजेच 2, B2 वायचा कोइफिशियंट -3 आणि C2 कॉन्स्टंट टर्म. झालं, A1 मिळाला आपल्याला. आता आपल्याला कशाने सॉल्व करायचं आहे, डिटर्मिनंट मेथडने म्हणजेच क्रॅमर्स रूल यूज करून सॉल्व करायचं आहे. आता बघितलं आपण वरती आपल्याला डी एक्स आणि डी वायच्या व्हॅल्यू फाइंड आउट करायचे. तर डीसाठी आपण बघितलं काय, डीसाठी काय डिटर्मिनंटमध्ये A1 A2 तर B1 B2. आता इथे क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं. बघितलं ना आपण डिटर्मिनंटमध्ये काय करायचं, क्रॉस मल्टिप्लिकेशन करून त्यांचा डिफरन्स घ्यायचा, तोच काय येतो व्हॅल्यू ऑफ द डिटर्मिनंट. आता क्रॉस मल्टिप्लिकेशनमध्ये आधी आपल्याला व्हॅल्यू लिहावं लागतील, A1 A2 B1 B2. A1ची व्हॅल्यू आहे आपल्याकडे 2,
A2ची व्हॅल्यू पण आहे आपल्याकडे 2, B1 1 तर B2 -3. आता इथे करूया क्रॉस मल्टिप्लिकेशन. 2 इंटू -3 -3 मायनस आहे म्हणून ब्रॅकेटमध्ये टाकला मायनस B1 1 इंटू -3 -1 इंटू 2. आता काय येईल याची व्हॅल्यू 2 3 चा 6 -6 -2 मायनस मायनस बिकम प्लस. किती मिळाले आपल्याला इथे मिळाले -8. देअरफॉर डीची व्हॅल्यू मिळाली ते आपल्याला -8. आता डी एक्सची व्हॅल्यू फाइंड आउट करूया. डी एक्स इज इक्वल टू इनडिटर्मिनंट C1 C2 B1 B2. आता C1 कॉन्स्टंट टर्म कुठल्या आहेत आपल्या? C1 19 C2 -3 B1 1 B2 -3 इज इक्वल टू क्रॉस मल्टिप्लिकेशन 90 इंटू इन ब्रॅकेट -3 -1 इंटू -3 इज इक्वल टू 19 3 चा 57. पण आता ते 57 कसे येतील? निगेटिव्ह येतील. मायनस इन ब्रॅकेट 1 इंटू -3 -3. आता इथे काय होईल? मायनस मायनस बिकम प्लस होईल ना. -57 प्लस 3. आता प्लस मायनस मायनस 57 -3 किती झाले? 54. पण हे 54 कसे होतील? निगेटिव्ह होतील, कारण की 57 हा मोठा आहे, तर मोठ्या नंबरचा आपल्याला साईन द्यावं लागेल इथे. डी एक्स. आता डी वायची व्हॅल्यू फाइंड आउट करूया. डी वाय इज इक्वल टू इन द डिटर्मिनंट A1 A2 C1 C2. आता व्हॅल्यू A1ची व्हॅल्यू किती आहे आपल्याकडे? A1ची व्हॅल्यू आपल्याकडे A1 आणि A2 आहे 2 2. C1 आणि C2 19 -3 इज इक्वल टू 2 इंटू -3 -19 इंटू 2 इज इक्वल टू 2 3 चा 6 -6 19 2 चा 38 इज इक्वल टू मायनस मायनस बिकम प्लस अँड साइन मायनस 38 प्लस 38 अँड 6 44. किती आले? डी वायची व्हॅल्यू मिळाली आपल्याला -44 मिळाली डी वायची व्हॅल्यू. आता फॉर्म्युला आपल्याकडे एक्स आणि वायसाठी काय करायचं आपल्याला? देअरफॉर एक्स इज इक्वल टू डी एक्स अपॉन डी इज इक्वल टू डी एक्स किती मिळाला आपल्याला? इथे वरती काढला आहे ना आपण. डी एक्स मिळाला आहे आपल्याला -54. तर पहिला आपल्याला डी मिळाला आहे. डी किती मिळाला आहे? -8. आता मायनस मायनस काय होणार? प्लस होऊन जाईल ना. मग आधी लिहून घेऊ आपण, सोपं करून घेऊया. 54/8. मग 54/8 तर आपण आधी 2ने डिवाईड करू. 2 2 4 चा 8 2 2 चा 4 1 रिमेन 2 7 चा 14 27/4. आता इकडे पुढे भाग नाही जाणार, म्हणजेच आपल्याला एक्सचा एक्सची व्हॅल्यू काय मिळाली आपल्याला? 27/4. आता वायची व्हॅल्यू फाइंड आउट करूया. वायसाठी काय फॉर्म्युला आहे? वाय इज इक्वल टू डी वाय अपॉन डी. डी वायची व्हॅल्यू मिळाली आपल्याला -44. तर डीची व्हॅल्यू आहे -8. आता मायनस मायनस प्लस होऊन जाईल 44/8. आता परत 4ने डिवाईड करूया. 4 2 चा 8 4 1 चा 4 4 1 चा 4 11/2. मग वायची व्हॅल्यू काय मिळाली आपल्याला? 11/2. आलं की नाही? आले एक्स आणि वायची व्हॅल्यू. तर मग आता आपलं आन्सर काय आलं?
therefore answer y एक्स वाय एक्सची पहिल्यांदा एक्सची व्हॅल्यू लिहितो ना आपण, किती आपली ती 27/4 आणि वायची 11/2 झाली. इज द सोल्युशन of the equation. Is the solution of the equation. समजलं? तर पुढच्या लेक्चरमध्ये आपण बघूया प्रॅक्टिस सेट 1.3.